अनारसे बनवायचं म्हटलं की खूप किचकट काम असतं. त्यातूनच अशा प्रकारचे अनारसे म्हणजे जे की बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊसूत जाळीदार कसे बनवायचे आणि शिवाय खूप मेहनत न घेता पटकन झटकीपट होणारे ह्या अशा प्रकारचे अनारसे आपण आज तयार करणार आहोत. अगदी सहज आणि सोपी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुमचं सगळ्यांचं वैशाली किचनमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. सुरुवातीला आपण इथे एका बाउलमध्ये 3 वाट्या तांदूळ घेणार आहोत. तर हे तांदूळ रेशनचेच आहेत. जर तुम्ही पाहिलं तर हा जुना तांदूळ आहे. अनारसे बनवण्यासाठी शक्यतो जुन्या तांदळाचाच वापर करायचा आहे. ह्या अशा पद्धतीचे मी रेशनचे तांदूळ वापरले आहे. जर तांदूळ पाहिले तर खूप धूळ असते किंवा पावडर असते त्या तांदळामध्ये, तर हे तांदूळ आपल्याला छानपैकी धुवून घ्यायचे आहेत. कमीत कमी हे तांदूळ आपल्याला 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत आणि नंतर इतपत बुडेल ह्या पद्धतीने पाणी त्यामध्ये घालायचं आहे. तुम्ही जर पाहताल तर मी हे तांदूळ 3 दिवस अशा पद्धतीने भिजत घातले होते. म्हणजे 2 रात्र आणि 2 दिवस अशा पद्धतीने आपल्याला ते पाण्यात भिजवायचे आहेत. प्रत्येक दिवशी ह्या तांदळाचं पाणी बदलून नवीन पाणी टाकून पुन्हा याला झाकून ठेवायचं आहे. मी जे तांदूळ घेतलेले आहे हे तांदूळ मी 3 दिवस भिजत ठेवले होते पाण्यामध्ये. आता ते तांदूळ आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर सुद्धा ते अगदी हलक्या हाताने धुवायचे आहेत, कारण त्या भिजल्यानंतर त्याचा भुगा होतो. हे तांदूळ मी चाळणीमध्ये तासभर पाणी गळूस्तर ठेवले होते. आता ते तांदूळ एका सुती कपड्यावर आपण ते पसरून घेणार आहोत. अगदी रूम टेम्परेचरवर हे तांदूळ सुकवायचे आहे किंवा तुम्ही फॅन जरी लावला तरी ते थोडेसे कोरडे होईपर्यंत सुकून घ्यायचे आहेत. ह्या अशा पद्धतीने आंबट ओले असतानाच आपल्याला ते मिक्सरच्या भांड्यातून दळून घ्यायचे आहे. तर थोडे थोडे करून ह्या अशा पद्धतीने आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी बारीक असं दळून घेणार आहोत. एक मोठं पसरट भांडं घेऊन त्यामध्ये सोजीची चाळण किंवा तुमच्याकडे जी चाळण असेल त्यामध्ये हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे आणि त्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये जे मोठे दाणे राहतील किंवा ठुळ्या असतील त्या अशा पद्धतीने फोडून घ्यायच्या आहे आणि सर्व तांदूळ इथे अशा पद्धतीने दळून आणि चाळून घ्यायचा आहे. काही वेळेस मिक्सरच्या भांड्यामध्ये सकट तांदूळ तसेच शिल्लक असतात आणि ते चाळणीमध्ये बरोबर अशा पद्धतीने अटकतात. तर ते पुन्हा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ते टाकून दुसरा घास तांदळाचा त्यामध्ये टाकून ते पुन्हा अशा पद्धतीने बारीक करू शकतो. तुम्ही पाहू शकता इथे सर्व तांदूळ दळून झालेले आहेत. तर आता ज्या वाटीने तांदूळ मोजले त्याच वाटीने आपण इथे 1 कप आणि अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त म्हणजे 2 वाटीला थोडंसं जादा साखर घेतलेली आहे. म्हणजे इथे आपली साखर कमीत कमी 2 वाट्यांना थोडीशी कमी आहे. आता ही साखर सुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेणार आणि पुन्हा चाळणीच्या साहाय्याने अशा पद्धतीने चाळून घेणार आहे. जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर साखरेचं प्रमाण इथे कमी जास्त करता येतं. या इथे हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तुमच्याकडे जर पिठी साखर अवेलेबल असेल तर साखर दळायची काहीच गरज नाही. इथे तुम्ही रेडीमेड पिठी साखरेचा सुद्धा वापर करू शकता. आता त्यामध्ये विलायचीची अर्धा चमचा पावडर घालणार आहोत आणि ते छान प्रकारे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेणार. तांदळाचं पीठ आणि पिठी साखर हे चांगलं एकजीव होईपर्यंत अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. हाताच्या उष्णतेमुळे पिठी साखर ही ओलसर होते आणि पीठ हे आपलं ओलसर तयार होतं. ज्यावेळेस अशा पद्धतीने घट्ट मूठ वळली जाते त्यावेळेस समजून घ्यायचं पिठी साखर ही आपली पिठामध्ये छान प्रकारे मिक्स झालेली आहे. आता त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. आता हे मीठ छान प्रकारे सर्व पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. कोणत्याही गोड पदार्थामध्ये मीठ घातल्यानंतर त्याची चव आणखीनच वाढते आणि तो पदार्थ अप्रतिम लागतो. आता ह्या पिठामध्ये आपण दुधाचा वापर करणार आहोत. तर 1 चमचा टाकून ज्या पद्धतीने आपल्याला हवं त्या पद्धतीने आपण इथे थोडं थोडं दूध वापरणार आहोत. तर तुम्ही इथे केळाचा वापर केला तरी काहीच हरकत नाही.
फक्त 1 चमचा केळ वापरायचा आहे. मला इथे हे पीठ भिजवण्यासाठी कमीत कमी 3 चमचे लागलेले आहे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार थोडं थोडं दूध घालू शकता. एकदम घालू नका, म्हणजे पीठ खूप पातळ होणार नाही. कारण ह्या पिठामध्ये पिठी साखरेचं प्रमाण असल्यामुळं हे पीठ पटकन पातळ होतं, म्हणून तेवढी काळजी घ्यायची. आता मी इथे पीठ मळून 2 गोळे तयार केलेले आहे. तर सध्या आपण एकाच गोळ्याचे अनारसे बनवणार आहोत. तर एका ताटामध्ये अशा पद्धतीने एक गोळा घेऊन आणि थोडीशी 2-3 चमचे कमीत कमी खसखस घेतलेली आहे. ह्या पिठाचा एक लिंबा एवढा छोटासा गोळा करून घ्यायचा आहे आणि असा तळहातावर त्याला गोल आकार द्यायचा. त्यानंतर खसखसमध्ये दाबून आपल्या 5ही बोटांनी त्याला अशा 5ही बोटांनी टॅप करायचं आहे. जर पीठ हाताला चिटकत असेल तर बोटांना तेलाचा किंवा तुपाचा वापर करून तुम्ही अशा पद्धतीने अनारसे सहज थापून घेऊ शकता. हे अनारसे इथे लाटून घेण्याची काहीच आवश्यकता नाही. हे अनारसे अशा पद्धतीने थापून घ्यायचे आहे. जाडीसुद्धा आपल्याला एवढीच ठेवायची आहे. खूप पातळही करायची नाही किंवा जाडही ठेवायची नाहीत. इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, तर तुम्ही इथे तुपाचा सुद्धा वापर करू शकता. आता हे तेल मी अगदी लो मीडियमवर ठेवलेलं आहे. एक छोटासा गोळा टाकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की तेलाचं टेम्परेचर हे किती प्रमाणात आहे. त्यानंतरच अनारसे त्यामध्ये सोडायचे आहेत. अनारसे तेलात सोडल्यानंतर खसखसची बाजू ही वरच्या बाजूला ठेवायची आहे. झाऱ्याच्या साहाय्याने ह्या अशा पद्धतीने त्यावर तेल सोडायचं आहे, म्हणजे आपला अनारसा अगदी टम्म फुगतो आणि मध्ये अजिबात कच्चा राहत नाही. कधीही अनारसा कढईत सोडायच्या अगोदर गॅस हा लो टू मीडियम या पद्धतीने ठेवायचा आहे. अनारसा सोडल्यानंतर गॅस लो मीडियम ठेवायचा, म्हणजे तो आतमधून टम्म फुगतो आणि कच्चा राहत नाही. ह्याच पद्धतीने तळून घ्यायचा आहे. अनारसा हा एकाच बाजूने तळायचा आहे, त्याला उलटा किंवा पालटा करायचा नाही. आणि कढईचं जे तेल असतं ते अगदी अनारशावर पडेल अशा पद्धतीने थोडं थोडं तेल त्यावर सोडायचं आहे. हे अनारसे गोल्डन ब्राऊन ह्या रंगापर्यंत तळायचे आहेत. या इथे आपला पहिला अनारसा तळून झालेला आहे आणि त्याच पद्धतीने आपण दुसरा अनारसा सुद्धा तळून घेणार आहोत. अनारसा तळत असताना गॅस हा लो टू मीडियम ह्या पद्धतीनेच ठेवायचा आहे. तुम्ही जर जास्त हाय फ्लेमवर गॅस करताल तर हे अनारसे वरच्या बाजूने जळून जातात आणि आतमधून अगदी कच्चे राहतात. अनारसासाठी भिजवलेले तांदूळ हे 3 दिवसाच्या पुढे ठेवायचे नाही, कारण त्याचा नंतर आंबूस वास येतो आणि पीठसुद्धा खराब होतं. अनारशाचं भिजवलेलं पीठ हे 8 दिवस सहज टिकतं. इथे आपले सर्व अनारसे तळून झालेले आहेत. त्यातील एक अनारसा तुम्हाला फोडून दाखवते. तर आतमध्ये पाहाल तर अगदी जाळीदार अनारसा तयार झालेला आहे आणि वरच्या बाजूने अगदी कुरकुरीत आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत रेसिपीची नोटिफिकेशन मिळेल आणि तुमची कुठलीही रेसिपी मिस होणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशीच नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.